हाय, मी पल्लवी खानोलकर आणि ही मधुरा खानोलकर. आम्ही रेनॉल्ट ट्रिबर आमची गाडी आहे आणि त्याची सीट कव्हरची जी पण रिक्वायरमेंट होती ती आम्ही इथे ऑर्चिसमधून करून घेतलेली आहे. ह्यांचा परफॉर्मन्स म्हणाल तर अतिशय सुंदर आहे. सीट कव्हरची फिटिंग खूप परफेक्ट आहे. इनफॅक्ट आमचं जे काम होतं ते 2 ते 3 तासामध्ये एवढं फास्ट सर्व्हिस आम्हाला मिळाली. मी प्रिफर करीन, तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल, काही तुम्हाला नेसेसिटी असेल कार रिलेटेड, तर प्लीज इथेच येऊन करा, कारण ह्यांची सर्व्हिस द बेस्ट आहे. ऑर्चिस इज बेस्ट.